हॅलो, नमस्कार मित्रांनो. मी प्रकाश गलांडे BEDUCAREच्या वतीनं आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आणि या व्हिडिओमध्ये आज आपण हे पाहणार आहोत की आपली खास लोक आग्रहास्तव खूप सारे मेल्स आणि खूप सारे फोन कॉल्स आल्यामुळे आपण या वर्षीपासून मराठीची बॅच सुरू केलेली आहे. मराठीमधून लॉ सीईटी 3 इयर अँड 5 इयर लॉ सीईटी एंट्रन्स एक्झाम मराठी बॅच सुरू केलेली आहे 13 जानेवारीपासून. आणि या बॅच मध्ये एनरोल करण्यासाठी ऍडमिशन घेण्यासाठी शेवटची तारीख 31 जानेवारी 2022 आहे मित्रांनो. या बॅच मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे त्याचं मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो की जर 31 तारखेच्या आत किंवा 31 तारखेपर्यंत तुम्ही एनरोलमेंट केली तर तुम्हाला 10% फीज मध्ये डिस्काउंट मिळणार आहे. घवघवीत 10% फीज मध्ये डिस्काउंट मिळणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला ऑनलाईन लाईव्ह क्लास मिळणार, अटेंड करायला, डाऊट सॉल्व्हिंग असणार आहे. म्हणजे तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही ऍप वरती विचारू शकता, त्याचे उत्तर तुम्हाला सगळ्या फॅकल्टीज देतील. जितके क्लासेस तुमचे होणार आहेत, सगळ्या विषयांचे जे क्लासेस होतील त्या सगळ्या विषयांचे तुम्हाला रेकॉर्डिंग्स मिळणार आहेत. 24 ते 48 तासाच्या आत झालेल्या लेक्चरचे 24 ते 48 तासाच्या आत तुम्हाला रेकॉर्डिंग्स मिळणार आहेत. ऍप वरती अवेलेबल असणार आहेत. ते तुम्ही केव्हाही ऍक्सेस करू शकता, बघू शकता, ऐकू शकता. 200 पेक्षा अधिक टॉपिक वाईज टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. मंथली करंट अफेअर नोट्स तुम्हाला दर महिन्याला ई नोट्स मिळणार आहेत करंट अफेअरच्या चालू घडामोडीच्या. त्याचप्रमाणे संपूर्ण सिलेबसच्या तुम्हाला ई नोट्स मिळणार आहेत, है ना. त्यानंतर 5 फुल लेंथ मॉक टेस्ट मिळणार आहेत. जशी परीक्षा होते तशी टेस्ट पूर्णपणे 5 फुल लेंथ मॉक टेस्ट मिळणार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला ऍक्सेस असणार आहे परीक्षा होईपर्यंत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बघा सिलेबस पूर्ण कव्हर करणार आहोत आपण. आणि ह्या सगळ्या सॉफ्ट कॉपीजना किंवा ह्या सगळ्या ऍप्लिकेशनला तुम्हाला ऍक्सेस असणार आहे परीक्षा होईपर्यंत. त्याचप्रमाणे कॅप राउंड असिस्टन्स म्हणजे फॉर्म फिलिंग पासून एक्झाम डेट कधी निघणार आहे पासून किंवा परीक्षा झाल्यानंतर सुद्धा फॉर्म फिलिंग पासून तुमचं ऍडमिशन होईपर्यंत कॅप असिस्टन्स तुम्हाला फ्री ह्याच्यामध्ये मिळणार आहे. आलं लक्षात मित्रांनो? तर तुम्ही त्वरा करा. आता फक्त शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत. 29, 30, 31, 29, 30, 31 3 दिवस राहिलेले आहेत. पटकन तुम्ही जर आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर BEDUCAREचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा प्ले स्टोर मध्ये किंवा ऍप स्टोर मध्ये जाऊन डाउनलोड करा. ऍप स्टोर मध्ये त्याचं नाव आहे माय इन्स्टिट्यूट आणि गुगल प्ले स्टोर मध्ये जर तुम्ही गेलात तर BEDUCAREच्या नावाने ऍप्लिकेशन आहे. ठीक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क साधू शकता आणि किंवा आपल्या घाटकोपर आणि डोंबिवली ब्रांचला तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता. BEDUCAREचं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं तर तुम्हाला दोन्हीकडे त्याचे ऍड्रेसेस मिळतील मित्रांनो. तुम्ही पर्सनली व्हिजिट करू शकता. जर का मुंबईत राहणारे असाल तर पर्सनली तुम्ही डोंबिवली किंवा घाटकोपर ब्रांचला व्हिजिट करा, संपूर्ण माहिती घ्या किंवा अधिक माहितीसाठी फोनवरती सुद्धा संपर्क तुम्ही करू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.